यार इधर केक ओपनिंग होत आहे. इकडे बर्थडे बॉय एक केक कापतोय. मानव भाऊ झोपले आणि ह्याची खुशी काय वेगळीच आहे. निघतोय का बर्थडे बॉय? तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि भरपूर दिवसांनी तर मध्ये बराच गॅप झालेला आहे, तर आजपासून कंटिन्यू करूया आपण. आणि बघूया, 20 पण कापायचे राहिले, टाईमच नाही. तर इकडे बनतायत मस्तपैकी उत्तप्पे माझ्यासाठी, आणि इकडे काय दूध गरम बटर लावून मस्तपैकी आता उत्तप्पे बनणार आहेत. उत्तप्पे नाश्ता करायचं, ऑफिसला जायचं. शनिवारी पण सुट्टी नाही, ऑफिसला जायचं आपल्याला. तर बघूया, उत्तप्पे बनवू दे, पण रेडी होऊया आता आणि भेटूया थोड्या वेळाने. बघूया आता काय बनवते ऋतू. गरम एवढं होते विचारून. तर शिव पण नाही ना आज, तर शिवची आई घरी, शिवला सुट्टी. तर भेटूया आपण. इकडे उत्तप्पा तयार होतोय, छोटू छोटू मस्त याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, अजून काय बस अमूल बटर. काय बोलतेस, किती बनवणार आहेस? दो लगाव, दो लगाव. इकडे गरमागरम चाय. ह्या गरमीत ना मुंबईकर चाय सोडायचं नाव घेत नाही, किती पण गरम असू दे. काय ग, पण महाराष्ट्र लोकांना चाय पाहिजेच पाहिजे सकाळी. बाई बघा ना, एवढं गरम होतंय तरी पण चाय. कुठेही जा, कुठेही जा, सगळ्यांना चाय पाहिजे. हा, तरी पण गर्दी असणार, किती गरम होऊ दे, 50 डिग्री झालं तरी पण माझं चाय प्यायची काही सोडणार नाही, संध्याकाळी आहे सकाळी. तर चला इकडे रेडी होतो बाहेर आला इथं. आलटी पलटी मारून बनतोय उत्तप्पा छान प्रकारे. बघू, आजपासून आपण स्टार्ट करू जोरदार, एकदम जोर लावून. बघूया. वा, नाचवला जातो उत्तप्पाला विकण्यासाठी. यस या या. हा, शेकला शेकला काही टॅमॅटो एकदम शिरला आतमध्ये. तर चला आता ना बघूया आपण कसं काय टेस्ट झालं. टेस्ट तर एकदम ओकेच असणार. पंख्याचा आवाज नंतर बघूया. काहीच कुठे गेलो हा भाऊ? उजेड येते. सोनू भाऊचा बर्थडे, सायलेन्स. सोनू भाऊचा बर्थडे. जा ना सोनू, जा जा जा. नाही नाही, जाऊ नये. बघा केक आलेला आहे. निर्वाण चरम भाऊ, तिकडे रितेश भाऊ या, आणि छोटा पिलू पण आमचा आज. तर चला लेट्स सेलिब्रेट करूया आपण. चलो मामीला बोलव, चल. टिंग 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 टिंग. ए भाई केक पकड, केक पकड भाई. हॅपी बर्थडे, बर्थडे हॅपी. रील भेटला की नाही तुला? रील भेटले की नाही माझ्या? ए भाई, हा ठेव ठेव. यार इधर केक ओपनिंग होत आहे. इकडे बर्थडे बॉय एक केक कापतोय. मानव भाऊ झोपले आणि ह्याची खुशी काय वेगळीच आहे. निघतोय का बर्थडे बॉय? निघतोय, काढू काढू. हा विनू, हा कोणी आणलंय भाई? लेट्स गो चॉकोलेट बॉय. विनू टाकलाय भाई, विनू. आणि इकडे सोनू आणि विनू यांचं कॉम्बिनेशन. हा हा हा. आणि बाहेर येत नाही वाटतं केक बर्थडे बॉयचा. हे 2 केक पकड मस्त पैकी, आणि आपण फोटो घेऊया. फोटो घेऊया आपण सोबत. चलो बोलो हॅपी बर्थडे, बोलो हॅपी बर्थडे, बोलो. कोणाचा बर्थडे? बोल सोनू मामा. हे बाई हातात पकड ना, आपण सेल्फी काढूया. सेल्फी काढूया, 2 हातात पकड. फोटो काढायचं. नाईफ ठेव खाली.
सुरी ठेव खाली. हा तू तू दोन हातात घे ना, असे दोन हातात. हा तुझा काढू सेपरेट. हा हा ओके ओके. भाई बर्थडे बॉय आमचा केक हा बघा खाली जमीन आहे. त्याला घे त्याला घे त्याला घे. जा मांडीव जा सोनमाच्या. हळूहळू पाय लावशील. आणि ते बघ गेस्ट कुठं बसले. डायरेक्ट खुर्चीत भाई. चला चला केक घ्या जवळ. जोरसे बोलो हॅपी बर्थडे. सिंगल सिंगल ओके ओके ओके. बर्थडे बॉयची ख्वाहिश आज सगळी पूर्ण होणार भाई. ते बोलो विनू भाऊ का बर्थडे. विनू हे हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर सोला. टोन्या भाई चॉकलेट बॉय. चॉकलेट बॉय. हे वाय काय उडी मारली ते. त्याला फक्त कापायला पाहिजे. याच्यातलं पाहिजे जाते मामाकडे मागता पाहिजे ते. त्याला सांगतो भरवून तुला. मामा पहिला भरव मामाला. मामाला भरवलं यार हॅपी बर्थडे. हा केक कापायला गेला. केक कट झालेला आहे. वन साइड केक कट झालेला. वन साइड केक कट झालेला आहे पण केक वन साइड केस पण बघा भावाचे आमच्या. जो असा मजबूत क्वांटिटी मध्ये खाणारा माणूस हो. हा मानव मानव शेठ झोपलेत. मानव शेठ झोपलेत. आणि इकडे नवीन माणूस आहे आज. हा जो केक आहे ना, हा खातो केक खाऊ शकतो. मानव आहे ब्लॉग बघ. मानव आहे ब्लॉग बघ. मानव भावा भरपूर दिवसानंतर आज संडे संडे स्पेशल केक. इकडे पंढर करणार आणि हा केक सोनीच्या मम्मी करणार. ए आवा ए बांगडी बिंगडी मागू नको भाई. इकडे वाटणी कोण करणार याच्यावर चर्चा. ग्रहण चर्चा चालू त्यामध्ये बघा हे पाहिजे हे पाहिजे हे पाहिजे. अरे घे ना मग. घे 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 घे. हा बघा बघा घेतो. हा बघा हो तुटला. नाही कसं लागतंय बरोबर. बाया बघ इथे इकडे केक खातोय. बाया बघ बाया बघ. डायरेक्ट ब्लॉग बघून कळलं. काकाने मीम टाकलाय. काजू येईल. काय बोलतो झोप आले ना. मला पण झोप आले. तुला पण झोप आले. चलो सो जाते रुको. इकडे वाटणी होते जा. केक तुम्हाला वाटलं मानवाला असं खरंच बाई. उभाच तसा राहिला येऊन. हा बाबलाला. हा हा रितेशला आलाय भाई. रितेशला आला. भाई मेहरवान से मेहरवान. मग व्हेज आहे. इकडे व्हेज असतं भाई मेहरवान्स मध्ये. ओनली व्हेज. ओनली व्हेज भाई. ओनली व्हेज. मेरवन्स व्हेज आहे बाबा. भाई काय काय बोलू गाईच मी याला आता. काय बोलू. मेरवन्स वाले कमेंट करावं की व्हेज आहे की व्हेज व्हेज येस येस व्हेज. भाई मी आणतो तिथून. मला माहिती आहे. तुला काय खालचं पाहिजे. प्लेट पाहिजे का खालची केकची. मग काय पाहिजे खालचं. हे ऐक नाही इकडे बघ. घरीचा घरी. घरीचा घरी. घरीचा घरी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग झालेला आहे. बर्थडे हा सोनू भावाचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. रात्री 12 वाजता मानव झोपला. फोन केला उचलला नाही. झोप आले वाटतं आणि झोपल्या वाटतं. तर भेटूया आपण उद्या. उद्या आहे आपली जोरदार साफसफाई. तुम्ही बघाल साफसफाईमध्ये काय धमाल मस्त. थोडं बघू आपण. उद्याचा संडे साफसफाईमध्ये जाणार आहे. सकाळी उठून आज थोडी केस बीस कापून घेतले. कालची कामं आजच केलेत. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.